3 जनरेशन ड्राईव्हला चाललोय. रेवती आज रविवार अजून ट्रॅफिक कमी आहे ना. लॉंग विकेंड पण लोक परत येत असतील ना आता. इथे पण गर्दी कमी आहे. नॉर्मली मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा रस्त्यावर खूप गर्दी होती बघा. या ना इथे आपल्या इथे पण जास्त होते. इथे पण जास्त आहे आज. वरळीला तर खूपच असतं. हा नाही लॉंग जास्त लांब आहे ना प्रमाणात. एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग येतात ना इथे. हे ना इथे गर्दी आहे ना. हो इथे सकाळी पण वॉकला खूप लोक येतात. मी सकाळी त्या आपल्या भागात जाते पण इथे हे ते ह्याची डेअरी आहे ना दुधाची. काय कन्व्हेन्शन हॉल करणार. थोडं छान होतं ना वरळी आधी. आपले जोगळेकरांकडे जोगळेकरांचं घर मला क्लिअरली आठवतंय. आणि हे सागर फॅमिलीचा बंगला बघा ना किती जुना आहे. किती वर्ष राहत आहे ते. हा हे हो त्याच्यामुळे हे सगळे